हाय सुप्रिया दीदी। हेलो सुप्रिया दीदी, नमस्ते, कैसे हो? हाय चिन्मय। अश्विनी ताई नमस्कार। सुप्रिया दीदी म्हणते फर्स्ट लाईक डन, थँक्यू सुप्रिया दीदी। हाय यशश्री, स्वागत आहे सर्वांचं। प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला, सर्वांनी प्लीज लाईक करा चॅनलला, कमेंट करा लवकरात लवकर आणि लाईक करा चॅनलला। फक्त दोनच लाईक झाले आहेत, प्लीज लाईक करा, लाईक करा पटकन। क्या लिया खाना? खा लिया खाना। हाँ सुप्रिया दीदी, आज इनकी ड्यूटी थी तो जल्दी आ गए, तो खाना वगैरह खा के बैठ गए। वाट बघत होते कधी लाईव्ह होते ते। हो का अश्विनी ताई? अहो अश्विनी ताई, तेच माझ्या ना डोळ्यांचा प्रॉब्लेम होतोय ना, त्यामुळे खरंच खूप त्रास होतो या डोळ्यांना। काही उपाय असतील घरगुती तर सांगा। खूप असं डोळ्यांवर स्ट्रेस येतोय आणि नीट म्हणजे हे बघतानाच मला खूप त्रास होतोय। मोबाईल जर घेतला जरा की वेगळंच होऊन बसते। मैं खा रही हूँ, करेली की सब्जी खा रहे हो सुप्रिया दीदी? मोबाईल कमी बघ। मोबाईल बघतच नाही, लाईव्ह घेते ना रे, घेते ना ग अश्विनी, अश्विनी सॉरी यशश्री, क्या करू? मोबाईल बघायला वेळच कुठे असतो, वेळच भेटत नाही। हाय सत्यम, बरं झालं क्लास नाही आहे रे बाबा। आहे सत्यम भावा, क्लास आहे आज। चला आपण प्रश्न घालूया, पटकन लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला जॉईन व्हा। आज आपण थेट स्पर्धा परीक्षेचे प्रश्न बघत आहोत। नमस्कार, जय महाराष्ट्र। दगडूमाळी दादा नमस्कार, स्वागत आहे मॅडम। किटो बी नावाची आय ड्रॉप मिळतो बघा, तो वापरा मेडिकलमध्ये। फरक पडतो का? किटो बी फरक पडतो का मला सांग, फरक पडत असेल तर। हे बघ, हा कुठला वापरतोय? व्ह्यूलेप म्हणून आहे हा ड्रॉप, व्ह्यूलेप म्हणून हा वापरते। चला तर आपण प्रश्न बीज घालूया। पटापटा आन्सर द्यायची आहेत, ओके? आन्सर द्यायची आहेत, ऑप्शन सांगणार आहे, ऑप्शनमध्ये आन्सर द्या। सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? अ अ गोपाल गणेश आगरकर, ब महात्मा ज्योतिराव फुले, क महर्षी कर्वे, ड राजश्री शाहू महाराज। हो, मला मागच्या वर्षी खूप फरक पडला होता, माझं डोकं दुखायचं पण बंद झालं। ओके, किटो बी ना, मी सांगते मिस्टरांना। महात्मा फुले, दिगू पाटील म्हणतात महात्मा फुले, चिन्मय म्हणते महात्मा फुले, अश्विनीताई म्हणतात बी, यशस्वी म्हणते महात्मा ज्योतिराव फुले, सत्यम म्हणतोय महात्मा ज्योतिराव फुले। व्हेरी गुड, सगळ्यांना आन्सर येते प्रश्नांची। माझ्या ह्या लाईव्हला हे जास्त प्रश्न घेतलेत मी, सो इथं भरपूर सराव झाला आहे। प्लीज लाईक करा। सत्यम, यशस्वी, चिन्मय, अश्विनीताई प्लीज लाईक करा। फक्त 2 लाईक मला दिसत आहेत आणि 7 माणसं सीसीवर दिसत आहे। हे काय, तुम्ही रोजची माणसं, तुम्हाला तर सांगायला गरज लागत नाही। गुड आफ्टरनून यशोदीप दादा, नमस्कार। पुढचा प्रश्न आहे, आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? लोकमान्य टिळक, ब दादाबाई नौरोजी, क राजाराम मोहन रॉय, ड स्वामी विवेकानंद। अश्विनीताई म्हणते लाईक डन, थँक्यू। यशस्वी म्हणते मी केला लाईक, थँक्यू। चिन्मय म्हणते बरं मॅडम जातो, बाय, सॉरी मी फक्त येऊन लाईक करून जाऊन। ओके, थँक्यू थँक्यू चिन्मय। दिग्गू दादा म्हणते राजाराम मोहन रॉय, व्हेरी गुड, व्हेरी गुड। सत्यम दादा म्हणते असं करा, प्रश्न विचारा आणि उत्तर एकच असू द्या। उत्तर एकच असू द्या असं कसं? उत्तर तर एकच असणार। अश्विनीताई म्हणते सी, बरोबर आहे। यशोदीप दादा म्हणते लाईक 3 लाईक मी केला, ओके थँक्यू दादा, थँक्यू। पुढचा प्रश्न,
लोकमान्य टिळक सत्यम दादा म्हणतोय मगाचा प्रश्नचा काय 1857च्या उठावात कानपूरचे नेतृत्व कोणी केले? अ. तात्या टोपे, ब. नानासाहेब पेशवे, क. कुंवर सिंग, ड. झाशीची राणी लक्ष्मीबाई. कमेंट करा पटकन, ज्यांना ज्यांना आन्सर येते त्यांनी कमेंट करा. अश्विनीताई म्हणतात बी. दिगुदादा म्हणते नानासाहेब पेशवे. अश्विनीताई यशस्वी म्हणते नानासाहेब पेशवे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. सीसीवर असणाऱ्यांनी उत्तर द्या. मनोज दादा काय विचारताय तुम्ही? सत्यम दादा म्हणते झाशीची राणी नाही. तर नानासाहेब पेशवे आन्सर आहे. 1857च्या उठावात कानपूरचे नेतृत्व नानासाहेब पेशवे यांनी केलं. बाय यशश्री. पुढचा प्रश्न आहे ग्रँड ओल्ड मॅन ऑफ इंडिया कोणास म्हणतात? ग्रँड ओल्ड मॅन ऑफ इंडिया कोणास म्हणतात? अ. महात्मा गांधी, ब. फिरोज शाह मेहता, दादाबाई नौरोजी आणि ड. सुरेंद्रनाथ बॅनर्जी. कंगना रावत आहे ताई म्हणजे दिगू दादा म्हणते दादाबाई नौरोजी. धनल बोलतोय सी. व्हेरी गुड. हाय धनल, स्वागत आहे तुझं. प्लीज सगळ्यांनी लाईक करा. दिगू दादा मी मराठी प्लीज लाईक करा. धनल बोलतोय सी. यशविनी ताई म्हणते सी. व्हेरी गुड. आन्सर आहे दादाबाई नौरोजी. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा. फक्त 5 लाईक झालेत यार, तर तुम्हाला सांगावं लागते की लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा म्हणून. गणेश दादा म्हणतात हाय. हाय गणेश दादा, स्वागत आहे. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पुढचा प्रश्न आपण घेतोय. केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? अ. गोपाळकृष्ण गोखले, ब. लोकमान्य टिळक, वि. दा. सावरकर, ड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दिगू दादा म्हणतात लोकमान्य टिळक. नमस्कार दिगू दादा, राईट आन्सर. अनिकेत दादा म्हणतात तुम छोड़ोगी कुछ कहने को मैं कहता हूँ रहने दो, एक तरफा इश्क में मैं करता हूँ तुम रहने दो. वा वा वा. अनिकेत भावा कुठून आहेस तू? अश्विनी ताई म्हणतात बी. धनल बोलतोय लोकमान्य टिळक. दोघांचं पण बरोबर आहे आन्सर. सत्यम दादा म्हणतात बी. मी मराठी म्हणतात लोकमान्य टिळक आणि गणेश दादा म्हणतात लोकमान्य टिळक. व्हेरी गुड, व्हेरी गुड. मस्त आन्सर दिला. सगळ्यांना आन्सर व्यवस्थित जमताय. प्लीज लाईक करत जावा. दिगू दादा म्हणते चक्री भजन गुंडा महाराज देग रुलकर. इकडून कुठून आहे हे चक्री भजन? श्री सातपुते. हाय श्री दादा, कसा आहेस भावा तू? मी मराठी म्हणते लाईक केलं, थँक्यू. मी मराठी. अनिकेत दादा म्हणते मी मंडवा ताई. मंडवा कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे हे? पुढचा प्रश्न घ्या. ओके, प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. पुढचं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश कोणी दिला? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश कोणी दिला? अ. महात्मा फुले, ब. छत्रपती शाहू महाराज, क. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ड. साने गुरुजी. मी मराठी म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दिगू पाटील म्हणते कर्मवीर भाऊराव पाटील. मी मराठी म्हणते हाय. हाय मी मराठी. अनिकेत दादा म्हणते हे मध्य प्रदेशात. तुम्ही मध्य प्रदेशात राहता का? अश्विनी ताई म्हणते सी. ओके, व्हेरी गुड, व्हेरी गुड. नाईस आन्सर, नाईस आन्सर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा संदेश दिला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर पुढचा प्रश्न आहे महात्मा फुले यांनी कोणता ग्रंथ अमेरिकेतील कृष्णवर्णीय जनतेला अर्पण केला? ऑप्शन अ. सार्वजनिक सत्यधर्म, ब. शेतकऱ्यांचा आसूड, क. गुलामगिरी, ड. ब्राह्मणांचे कसब. दिगू दादा म्हणतात गुलामगिरी. व्हेरी गुड. रामचंद्र दादा म्हणते
हो बघा ना, कितींदा तुम्हाला सांगायला लागते की लाईक करा, लाईक करा. हो, कोकणची प्रीती झिंटा खरंच हो. तुम्ही पण करत नाही रामचंद्र दादा. मी मराठी म्हणते सार्वजनिक नाही. धनल म्हणते गुलामगिरी. गणेश दादा म्हणतात गुलामगिरी. व्हेरी गुड, आन्सर इज राईट. तर महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ अमेरिकेतील कृष्णवर्णीय जनतेला अर्पण केला. ओके, प्लीज पटापट लाईक करा, चॅनलला लाईक करत राहा. पुढचा प्रश्न आहे, आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखले जाते? अ भगतसिंग, ब वासुदेव बळवंत फडके, क राजगुरू आणि ड सुखदेव. गणेश दादा म्हणतात क. रामचंद्र दादा म्हणतात हो केलं हो लाईक आम्ही, धन्यवाद. हो, मी मराठी म्हणतात भगतसिंग. धनल म्हणते वासुदेव बळवंत फडके. अश्विनीताई म्हणतात बी. गणेश दादा म्हणतात भगतसिंग. तर अश्विनीताई आणि धनलची आन्सर बरोबर आहेत, राईट. व्हेरी गुड. नेक्स्ट क्वेश्चन आपण घेतोय, महाराष्ट्रातील होम रूल लिंगची चळवळ कोणी सुरू केली? अ एनी बेझंट, ब लोकमान्य टिळक, क गोपालकृष्ण गोखले, ड बॅरिस्टर जिना. दिगू दादा म्हणतात लोकमान्य टिळक. येस. धनल म्हणते लोकमान्य टिळक. अश्विनीताई म्हणतात लोकमान्य टिळक आणि विजय दादा म्हणतात बी लोकमान्य टिळक. रामचंद्र दादा म्हणतात बरोबर. मी मराठी म्हणते लोकमान्य टिळक. व्हेरी गुड, सगळ्यांना आन्सर व्यवस्थित येत आहे. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. हाय हंत दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. विजय दादा लाईक नंबर 10. ताई श्री स्वामी समर्थ, महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झालं का? हो दादा, श्री स्वामी समर्थ. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? अ वाघ, ब शेकरू, क हरिण, ड गवा. दिगू दादा म्हणतात शेकरू. धनल बोलतोय शेकरू. अजून कोणाला आन्सर येत आहे? धनल बोलते डोकरू. हे डोकरू कुठलं येते का कोणाला आन्सर? अजून महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? अश्विनीताई म्हणतात शेकरू. दिगू दादा म्हणतात लेकरू. येते अजून कोणाला आन्सर? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? विजय दादा म्हणतात लोकमान्य टिळक. धनल बोलतोय कोकरू. कोक्रोच नाही सांगितलं, डुकरू. येत आहे का रिअल आन्सर कोणाला? नाही येत का? तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू, म्हणजे खार. हाय सर्वेश. सुंदरी, हॅलो सुंदरी. थँक्यू सर्वेश, स्वागत आहे तुझं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. पुढचा प्रश्न, पुणे सार्वजनिक सभेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1876, सॉरी 1867, 1870, क 1875, ड 1885. दिगू दादा म्हणते 1870. धनल बोलताय 1902. सर्वेश दादा म्हणते लाईक डन. थँक्यू सर्वेश. कसा आहेस बाबा, गावी आहेस का? धनल बोलते 1870. अश्विनीताई म्हणते बी. नामदेव दादा म्हणते 1870. ओके, तर आन्सर आहे 1870. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बहुतेक जणांनी आन्सर बरोबर दिली आहेत. बहुतेक नाही, सगळ्यांनीच आन्सर बरोबर दिले. व्हेरी गुड. नामदेव दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात नक्की सांगा आम्हाला. पुढचा प्रश्न घालते मी, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? मॅडम तुम्ही कुठे आहात? आम्ही आहोत जम्मू मध्ये. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? धनल दिगू दादा म्हणते कळसुबाई. धनल बोलतोय कळसुबाई. अजून कोणाला आन्सर येते? सीसीवर असणाऱ्यांनी खाली उतरा आणि फक्त टाईप करा. अक्षय दादा नमस्कार. इटली मॅन आले, इटली मॅन. दादा तुम्हाला इटली मॅनच नाव कोणीतरी ठेवलेलं त्या दिवशी. इटली मॅन आले. धनल बोलतोय शांताबाई. होय काय?
विजय दादा म्हणते माझा आन्सर खूप लेट पोचताय. आय वॉज आन्सरिंग व्हेरी क्विक. दादा तुमच्याकडनं ना लेट आहे लाईव्ह, माझं लेट चाललंय त्यामुळे असेल. एकदा स्वाईप करा आणि परत या बघू. दिगू दादा म्हणते चंद्रशेखर महाराज देगुलकर यांचं कीर्तन. ओके ओके. दिगू दादा म्हणतात कीर्तन. ओके. विजय दादा म्हणते 1870. गणेश दादा म्हणते कळसुबाई. हाय सुयश, हॅलो. अक्षय दादा म्हणते इटली मॅन. हा ना, तुम्ही इटलीवरून माझा लाईव्ह बघताय, मग तुम्हाला तुमचं नाव सगळ्यांनी ठेवलंय इटली मॅन. इडली मॅन नाही, इटली मॅन. पुढचा प्रश्न घालते. गोदावरी नदीचा उगम कुठे झाला? गोदावरी नदीचा उगम कुठे झाला? सीसी वरून खाली या आणि आन्सर द्या. हाय सुयश. सुयश की सोनू? दिगू दादा म्हणतात त्र्यंबकेश्वर. अश्विनी ताई म्हणतात नाशिक. धनल बोलतोय त्र्यंबकेश्वर. अक्षय दादा म्हणते मला सगळे इडली मॅन म्हणतात सध्या. इडली मॅन का असं का म्हणतात? कोकणात केव्हा येणार आहात? कोकणात यायला टाइम आहे, अजून 1 महिना आहे. सोन्या बापू दादा म्हणतात हाय ताई. हाय, नमस्कार सोन्या दादा, नमस्कार, स्वागत आहे. अरविंद दादा नमस्कार. नाशिकवरून आहात का की नाशिक सांगताय? नदीचा, गोदावरी नदीचा उगम तर त्र्यंबकेश्वर मधून होतो गोदावरी नदीचा उगम. धनामध्ये अण्णा आहे तो म्हणून त्याला इटली मॅन बोलतात. संतोष कुमार म्हणते हाय सुयश. हाय फाय. मम्मी काय करता, झोपली? अक्षय दादा म्हणते इटलीमध्ये इडली मिळत नाही तर इटली मॅन. दिगू दादा म्हणते चैतन्य महाराज देगुलकर. ओके ओके. मला एवढी माहिती नाहीये ना, त्यामुळे मी काय बोलू याच्यावर. काहीतरी असं माहिती सांगा मला याच्यावरती. तर पुढचा नेक्स्ट क्वेश्चन घालते. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? आदित्य फक्त येतो. मॅडम पुढचा प्रश्न. उत्तर तर काय देत नाही मॅडम. पुढचा प्रश्न. पाऊस सुरू झाल्यावर तेव्हा येणार. येस, गरमीत नाही यायचंय. धनल बोलतोय अहिल्यानगर. आणि आदित्य बोलतोय अहिल्यानगर. दीपू दादा म्हणतात अहिल्यानगर. अश्विनीताई म्हणतात अहमदनगर. अश्विनीताई अहमदनगर पहिलं नाव होतं, आता झालंय अहिल्यानगर. सो अहिल्यानगर हे महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. लक्षात ठेवा. सुयश लक्षात ठेव. अहमदनगर आता नाव नाही. येस धनल. अक्षय दादा म्हणतात अहिल्यानगर. सुयश म्हणतोय झोपली मम्मी कुठं? आदित्य दादा म्हणते मॅडम पुढचा प्रश्न. ओके. लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? दिगू पाटील म्हणतात दोघे भाऊ पण दोघे विद्वान. ओके ओके दादा. ओके. बुलढाणा. ओके, बरोबर आहे आन्सर दिगू दादा. आदित्य दादा म्हणतात नांदेड. धन बोलते बुलढाणा. अश्विनी ताई म्हणते बुलढाणा. अक्षय दादा म्हणतात बुलढाणा. सोन्या दादा म्हणतात बुलढाणा. व्हेरी गुड. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. प्लीज लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करून 15 लाईक होऊन जाऊ दे. आदित्य दादा प्लीज लाईक कर. सोन्या दादा, अक्षय दादा, अश्विनी ताई सगळ्यांनी लाईक करा. पुढचा प्रश्न घे मॅडम. नाही, पहिलं लाईक कर. संतोष आज पाऊस पडलो. कधी पडलो? हा, पाऊस कधी पडलो? सकाळी. काय? दिगू दादा चंद्रशेखर महाराज आणि चैतन्य महाराज हे दोघे भाऊ आहेत. ओके दादा. ओके. आदित्य दादा केलं होय लाईक. मग सांगावं का लागतं आदित्य दादा? तू तर माझ्या लाईव्हला रोज येतोस ना, मग तुला सांगावं लागतं का? सांग. पुढचा. महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्र लाभला आहे? महाराष्ट्राला किती किलोमीटर समुद्र किनारा लाभला आहे? आदित्य दादा म्हणते 720. धनल बोलते 720. ओके, व्हेरी गुड. अक्षय दादा म्हणते 720. अजून कोणाला आन्सर येते तर पटकन सांगा. सोन्या दादा म्हणते 720. अश्विनी ताई म्हणते 720. प्लीज अजून कोणाला आन्सर येत आहे का? कमेंट करा पटकन. प्लीज पटकन कमेंट करा. माका येणत नाही उत्तर. हो.
तू ऐका मग ऐकत राहू, समजला? मग तू काय येतली पुढच्या वेळी उत्तरा. दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हटलं जातं? दिगू दादा म्हणतात गोदावरी, आदित्य दादा म्हणते गोदावरी, धनल बोलतोय गोदावरी, अक्षय दादा म्हणतात गोदावरी. व्हेरी गुड व्हेरी गुड. खुशी एक काम कर ना जरा, तू दरवाजा बंद करून घे ना, मारता. मी पण निलेश दादा म्हणतात मी पण बुलढाण्याचा आहे मित्रांनो. तू कुठे राहतो बुलढाणामध्ये? सोन्या दादा म्हणतात गोदावरी. निलेश दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती, प्लीज लाईक करा. काश्मीरमध्ये वातावरण थंड आहे की गरम आहे? सध्या तर आता होतंय गरम. काश्मीरमध्ये थंड आहे, जम्मूमध्ये थोडंसं गरम आहे. दिगू दादा मराठवाड्यात भूषण देगुलकर घराणे. ओके. कल्पेश दादा म्हणते हाय वहिनी, काय करत आहेस? हाय कल्पेश, कुठून आहे नक्की सांग. दिगू दादा म्हणते सर्वांनी आज यूट्यूबवर नक्की सर्च करा. ओके, नक्की सर्च करू. आदित्य दादा थोडंसं म्हणजे किती फॅन लावायची गरज आहे? नॉर्मल फॅन. पण मग आम्हाला थंडी संपायची आधी आम्ही कूलर लावायला मोकळे झालेलो. कुठून बोलत आहात? मी कोकणातली आहे बाबा, पण लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक वनांचे प्रमाण आहे? रंजना सोनवणे. हे रंजना सोनवणे कोणताही दादा? गणेश दादा मॅडम मला रिप्लाय द्या. काय देऊ रिप्लाय दादा तुला? मी सांगितलं ना, एक महिना आहे मला यायला. दिगू दादा म्हणते गडचिरोली, आदित्य बोलते गडचिरोली, धनल बोलते गडचिरोली, अश्विनी ताई म्हणतात गडचिरोली, अक्षय दादा म्हणतात गडचिरोली, निलेश दादा म्हणते बरोबर आहे उत्तर. यस निलेश दादा, बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न, कोयना धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? कोयना धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? पहिलं आधार कार्ड मिळालं तिला. दिगू दादा म्हणते शिवाजी सागर, धनल बोलते शिवसागर. बरोबर आन्सर आहे धनल, दिगू दादा. सुभाष दादा म्हणतात हाय. हाय सुभाष दादा. काय बंद केलंस ना? झाला असा. बाहेर धूप आहे ना. गणेश दादा म्हणते उत्तर द्या. काय उत्तर देऊ यार? इथं काय उत्तर? मला मेसेजच दिसत नाहीये. अरे देवा, कोंबडा आधी काय? तुम्ही काय पण खावा, कोंबडं खा किंवा अंड खावा. नाथसागर, शिवसागर म्हणतात. कोयना धरणाच्या जलाशयाला शिवसागर म्हणतात. आदित्य म्हणते प्रश्न सांगा पुढचं. भारताचे पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? यशोदीप दादा म्हणते टीचर फी किती घ्याल? फी वगैरे काही नाही आहे, फक्त एक लाईक आणि एक सबस्क्राईब, बस एवढीच फी. दिगू दादा म्हणतात जिम कॉम्बट. व्हेरी नाईस दिगू दादा, लय हुशार तुम्ही हो. विशाल म्हणताय जिम कॉर्बेट. परे कोण आलंय बघ खुशी. अक्षय दादा म्हणताय कॉर्बेट, बरोबर आन्सर आहे. व्हेरी गुड. धनल, विशाल, दिगू दादा, अक्षय दादा, आन्सर इज राईट. तेजस दादा म्हणताय जिम कॉर्बेट नॅशनल पार्क. व्हेरी गुड, मस्त तेजस. मॅडम मी आपली क्लासची फी काल जमा केली आहे. ओके, काल जमा केली, याच्या आधी नाही केली तू? विशाल दादा म्हणते उत्तराखंड. नाही, उत्तराखंड नाही. पुढचा प्रश्न घेऊया आपण. प्लीज लाईक करत जावा सगळ्यांनी. भारतीय राज्यघटनेचे कलम 17 कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेचे कलम 17 कशाशी संबंधित आहे? पटकन कमेंट करा.
ऑप्शन पाहिजे का? माझ्या स्वप्नातलो आदित्य म्हणतात न्याय, हक्क आणि संहिता. काय? एबोलायझेशन ऑफ अनटचलेबिलिटी. RS म्हणतात डिसेबिलिटी. अक्षयदादा म्हणते हक्क संहिता. तर आन्सर आहे भारतीय राज्यघटनेचे कलम 17 हे अस्पृश्यता निवारण संबंधित आहे. अस्पृश्यता निवारण संबंधित. तेजस म्हणते लॉ, ऑर्डर अँड लिगलिटी. धनल म्हणते माझं वाचलं नाही उत्तर तू. इथं दिसतच नाहीये धनल. तुझं आन्सरच नाही आलं इथं. तुझं आलंच नाही आन्सर. थांब याच्यामध्ये जर असते धनल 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 धन धनल. नाही रे, नाही आलं. अक्षय गडे म्हणतात, गाडगे म्हणतात विचार. दोनदा दिलं. नाही रे, मला ते आन्सरच नाही आलं इथं. पुढचा प्रश्न आहे. हाय आकाश दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी लाईक करा आणि चला पुढचा प्रश्न विचारूया. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? आदित्य म्हणते खोटं बोलतोय धनंजय. धनंजय. दिगू दादा म्हणते उपराष्ट्रपती. आदित्य बोलते राज्यपाल. धनल बोलते उपराष्ट्रपती. विशाल दादा म्हणते स्पीकर. तेजस म्हणतात कॅबिनेट मिनिस्टर. विशाल दादा म्हणते VC. तर आन्सर आहे उपराष्ट्रपती. व्हेरी नाईस. सगळ्यांनी जास्त तर उत्तर बरोबर दिली आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड. नेक्स्ट क्वेश्चन. माहितीचा अधिकार भारतात कोणत्या वर्षी लागू झाला? आकाश, मला जनरल नॉलेज बुक आणावं लागल. हो का? मग आणा की, अभ्यास करा की जरा. आमच्या बरोबर तुमचं बी ज्ञान वाढते की. आम्हाला तरी कुठं अभ्यास येतो? आम्ही अभ्यास करतो आणि बरं तुम्ही इथं सांगतो. 2005 दिगू दादा बरोबर म्हणतायत. आदित्य म्हणते उपराष्ट्रपतीला काही काम नाही का? विशाल दादा म्हणते 2005. धनल बोलते 2005. तेजस दादा म्हणते 2005. अक्षय दादा 2005. RTI 2005. येस, राईट आन्सर. सगळी हुशार पोरं. गॉडफादर शुभ दुपार. शुभ दुपार. शुभ दुपार. स्वागत आहे तुमचं. नेक्स्ट क्वेश्चन. मूलभूत हक्क कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आले? मूलभूत हक्क कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आले? गॉडफादर दादा बसलाय का ह्याच्यामध्ये? काय ते मठात? आदित्य म्हणते संयुक्त राष्ट्र संघटनेचे. विशाल दादा म्हणते US. दादा म्हणतो अमेरिका. मी टॉपर होतो. गॉडफादर म्हणतात मी टॉपर होतो. अजूनही टॉपरच आहात, पण आता तुम्ही काय ते मठात. धनल बोलते US. येस, अमेरिका आन्सर आहे US. नेक्स्ट. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? प्लीज पटकन लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. दिगू दादा म्हणते प्रतिभा पाटील. येस. आदित्य दादा म्हणते प्रतिभा पाटील. प्रतिभाताई पाटील. विशाल दादा म्हणते प्रतिभा. अरे यार विशाल, प्रतिभा काही कॉलेजची मैत्रीण आहे. प्रतिभाताई पाटील म्हणायचं. गॉडफादर म्हणते शेवटी मठातच यायचं आहे सर्वांना. आम्ही कशाला येऊ? आमचं तर लग्न झालंय बघा. प्रतिभाताई पाटील. येस. अक्षय दादा म्हणतात. संभाजी भोसले म्हणतात हाय. हाय संभाजी दादा, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. नेक्स्ट. जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो?
ऑप्शन आहे जिल्हा अधिकारी, ब मुख्य कार्यकारी अधिकारी, ड क विस्तार अधिकारी आणि ड जिल्हा परिषद अध्यक्ष. सीईओ दिगुदादा म्हणते सीईओ बरोबर आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी कलेक्टर म्हणतात. येस कलेक्टर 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 कलेक्टर. संभाजी दादा म्हणते पंढरपूर. पंढरपूरवरून आहात का? स्वागत आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. खूप खूप स्वागत आहे. नक्की चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा आणि रोज लाईव्ह आपलं असतं 1:15 वाजता. आज जरा प्रॉब्लेम होता त्यामुळे जेव्हा प्रॉब्लेम काही असेल तर मिस्टरांची ड्युटी वगैरे असेल तर 2:15 वाजता घेण्यात येतं आपलं लाईव्ह. त्यानुसार पोस्ट पण केली जाईल. समाधान दादा हाय नमस्कार. विशाल दादा म्हणताय नेक्स्ट. आदित्य दादा मध्ये पुढचा प्रश्न घ्या. आकाश दादा म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा देण्यात आला? द्या आता उत्तर. आकाश दादा सांगतायत. पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? दिगू दादा म्हणते 1950. आदित्य दादा म्हणते बिहार आणि दिगू दादा आन्सर दिले राजस्थान. ओके. समाधान दादा म्हणते बिहार. अजून कोणाला आन्सर येतोय? आन्सर कोणाला येतंय का? राजस्थान रॉयल. गणेश दादा मराठीमध्ये हेल्प म्हणतात, मराठीमध्ये वाचावा, गणितामध्ये वाचावं, गणिता काय म्हणतात? काय मलाच नाही कळलं. गॉडफादर मध्ये मार्केटिंगचा फायदा काय? उत्तर द्या. माझी परीक्षा घेताय काय? गॉडफादर मार्केटिंगचा फायदा हा होतो की आपल्याला आपल्या वस्तू आपल्या मनाप्रमाणे म्हणजे त्याची पब्लिसिटी करता येते मार्केटिंगमुळे आणि आपल्याला त्याची माउथ पब्लिसिटी करता येते मार्केटिंगमुळे. परत अजून अजून ते कसं कृतीमध्ये सांगतात ना, मार्केटिंगचं असं तोंडी कसं सांगू. आदित्य म्हणते मार्केटिंग मध्ये स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारणे. गॉडफादर म्हणतात आपल्या वस्तू धोंडा मारणे. येस. दिगू म्हणते कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर PYQ विचारा, लॉंग प्रश्न विचारू नका. आकाश दादा म्हणते थोडे बाबासाहेब आंबेडकर विषयी प्रश्न विचारा. हो दादा विचारते. तुम्ही माझी एक लाईव्ह पहा, त्यामध्ये त्यांच्या विषयी पूर्ण प्रश्न विचारले आहेत मी. पुढचा प्रश्न आहे मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? मानवी शरीरातली सर्वात मोठी ग्रंथी कोणती? यकृत. दिगू दादा म्हणते. आदित्य म्हणते पीटर इंग्लंड. आकाश दादा म्हणते लसिका. मराठीमध्ये हेल्प म्हणतात, मराठीमध्ये वाचवा असे म्हणतात, गणितामध्ये काय म्हणतात? सोडवा. सोडवा. गॉडफादर म्हणते जातो मी, ऑन ड्युटी आहे. ओके गॉडफादर बाय बाय, टेक केअर. इश्कॉल लव. बाय बाय. स्वागत आहे इश्कॉल लव. अरे तू ऐक ना, आता गाणं बनवतोयस ना. लेट आलो पण ना शेट. लेट पण आलो ना शेट. गणेश दादा म्हणते उत्तर बरोबर आहे. थँक्यू. पुढचा प्रश्न आहे जीवनसत्व अ च्या अभावामुळे कोणता रोग होतो? जीवनसत्व अ च्या अभावामुळे कोणता रोग होतो? माझ्या स्वप्नातलो. दिगू दादा म्हणते रातांजळेपणा. कोणाला अजून येते आन्सर? पटकन सोडवा. अजून कोणाला येते का आन्सर? माझ्या स्वप्नातलो यो माझं कोकण गाव, म्हणता मका सोडून नको जाव. ओ माझ्या स्वप्नातलो यो माझं कोकण गाव, म्हणता मका सोडून नको जाव. दिगू दादा म्हणतात चैतन्य महाराज. आकाश दादा
पाण्यात दुसरा प्रश्न आहे, पाण्याचं सूत्र काय आहे? पाण्याचे सूत्र काय आहे? पाण्याचे सूत्र दिगू दादा म्हणते H2O. ओके, अजून कोणाला येते का? पाण्याचं सूत्र काय आहे माहिती आहे? पाण्याचं सूत्र काय आहे? आजपासून ठरवलं आहे मी तुझ्या प्रक्षेपणात एक सुद्धा इंग्रजी शब्द वापरणार नाही. वाव, आहा, किती छान ठरवलंस तू. प्रेम, तू कसा आहेस? अरे प्रेम, ऐक ना, तू तुझं ना म्हणजे व्हिडिओ सॉरी सॉन्ग वगैरे बनवतोस, त्यामध्ये जरा तू तुझं फेस वगैरे दाखव ना. तू स्वतःचा फेस का दाखवत नाही? आहे ना छान, असाच छान राहा. पुढचा प्रश्न आहे, रक्ताचा गट शोध कोणी लावला? रक्ताचा गट शोध कोणी लावला? महेश दादा म्हणते 12th झाली माझी, आता काय करू सांगा माप प्लीज. 12th झाली. मी आता काय सांगू, मलाच लहानपणी कोणी सांगितलं नाही की काय करू. पण तू म्हणजे त्या म्हणजे तुला ज्या क्षेत्रात आवड आहे ना, तो विषय निवडतो. म्हणजे तुझी आता 12th झाली आहे, मग तुला काय आवडतंय हे तू पहिलं लक्षात घे. जर तुझा इंटरेस्ट नसेल आणि बाकीची कोणी सांगतायत म्हणून गेलं, काही फायदा नाही बाबा. आम्ही पण तेच केलं, हा गेला म्हणून त्याच्यापाठी आपण नाही जायचं. कुठून आहेस तू? कोणता प्राणी झोपत नाही? घुबड. गणेश दादा म्हणते चूक. दीपू दादा म्हणते काल लँडस्टनर, नाव पण अशी वेगळी आहे त्यांची. बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, रक्तभिसरणाचा शोध कोणी लावला? मला नर्सिंग करायचं आहे, करू का? चांगलं आहे का? हो भावा, आणि आता त्यात किती स्कोप आहे, भरपूर स्कोप आहे त्यामध्ये पण, नर्सिंग मध्ये पण. दिगू दादा म्हणते विल्यम हार्वे. बरोबर. पुढचा, वातावरणात सर्वात जास्त प्रमाणात असणारा वायू कोणता? अक्षय दादा म्हणते हार्वे, विल्यम हार्वे. दिगू दादा म्हणते नायट्रोजन. येते का कोणाला? वातावरणात सर्वात जास्त प्रमाणात असणारा वायू कोणता? नायट्रोजन, नायट्रोजन. अजून कोणाला आन्सर येत आहे? नायट्रोजन सांगतायत दिगू दादा. नितीन इंगळे म्हणते भारताची पहिली महिला मुख्यमंत्री कोण? नितीन दादानी प्रश्न घातला आहे. महेश दादा म्हणते N2. इश्कॉलर म्हणते प्रीतिया तुझी रात्री वायटी प्रसारण असणार आहे का? नाही रे भावा, आताच तर डोळे फुटून मला काही असं काय सांगू, मला नीट दिसतच नाहीये रे भावा. ब्लर ब्लर ब्लर, मला ब्लर दिसते की मी खरोखर ब्लर दिसते? आय डोंट नो. %78 नायट्रोजन. दिगू दादा म्हणते सुचिता कुपलानी. तर आन्सर बरोबर आहे. वातावरणात सर्वात जास्त प्रमाणात असणारा वायू म्हणजे नायट्रोजन. महेश दादा म्हणते सिस्टर मला मोबाईलचे खूप डिस्ट्रॅक्शन आहे, कसा कमी करू? हे भगवान, तू तुझ्या मोबाईलमध्ये एक अलार्म लावून ठेव की अर्ध्या तासाच्या वर मी मोबाईल नाही घेणार. अर्धा तास झाला ना की तुझा अलार्म वाजेल. आणि मम्मीकडे मोबाईल देऊन ठेव आणि मम्मीला सांग की मी जर मोबाईल घेतला तर मला लाटण्याने मार. मग तू घेणारच नाही बघ. नितीन दादा म्हणतात हो. पुढचा प्रश्न, इन्सुलिन हे संप्रेरक शरीरातील कोणत्या अवयवापासून तयार होते?
इन्सुलिन हे संप्रेरक शरीरातील कोणत्या अवयवापासून तयार होते? हा त्याचा अर्धा तास झाला, आता त्याला सांग लाईव्ह बंद कर. अरे नाही, त्याची फक्त 5 मिनिटं झाली तिथं येऊन. थांब अजून अर्धा तास. अक्षयदादा म्हणते महेश पांचाळ बुक्स रीड करा आणि घरच्यांसोबत भरपूर बोला. नाही दादा, हे नाही करणार. सगळं आताची मुलं हे नाही करत. फक्त सांगायचं मम्मीकडे मोबाईल द्यायचा आणि मम्मीला सांगायचं मी मोबाईल मागला की लाटण्याने मार. किंवा तुम्ही मोबाईल काय मागताय? अक्षय दादा म्हणतायत आम्ही महाबळेश्वरकर सातारकर ताई. नमस्कार अक्षय दादा, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? पसायदानवर छान कीर्तन केले. ओके दिगू दादा, वा वा, मस्त मस्त. झोन डेस्कटॉप म्हणताय स्वादुपिंड, बरोबर स्वादुपिंड. अक्षय दादा म्हणतायत स्वादुपिंड, बरोबर. धनल म्हणते स्वादुपिंड. महेश दादा म्हणतात खूप जबरदस्त आन्सर सांगले. येस, बाकी कुठला उपाय काम नाही करत रे. आता पुस्तक वाचतोय म्हणते, मरू ते पुस्तक बाजूला ठेवते, चल घेतो आता मोबाईल, होणार ना. पण जर मम्मीकडे मोबाईल दिला आणि मम्मीला सांग मम्मी फक्त तू माझ्याकडनं, मी तुझ्याकडनं जर मोबाईल मागला तर तुम्हाला धुपकायला सुरुवात कर. तुम्ही मम्मीचा एक लाटण्याचा मार खाऊन परत मोबाईल घेणार नाही. अश्विनी ताई म्हणते स्वादुपिंड. अक्षय दादा म्हणते स्वादुपिंड. झेंटॉक्स म्हणते स्वादुपिंड. व्हेरी नाईस आन्सर. तिघांचेही आन्सर बरोबर आहे. बरं ठीक आहे. डोळ्यांची आणि तुझी काळजी घे. जास्त भ्रमणध्वनीचा वापर करू नको. हो इश्कवाल्यालो, मी भ्रमणध्वनीचा अजिबात वापर करणार नाही. मी तू सांगितलेलं नक्की ऐकेन. धनल बोलतोय मी जातो आता, लय सोपे प्रश्न आहेत. ओके धनल. अक्षय दादा म्हणते ताई उच्च न्यायालयाचा पेपर रविवारी ताई सातारमध्ये. हो 26ला आहे ना. ज्यांनी फॉर्म भरले त्यांना बेस्ट ऑफ लक. गणेश दादा म्हणते मला रिप्लाय द्या ना. अरे ह्या दादांचे मेसेजेस मला दिसत नाहीये. मग माहिती नाही मला कोणता प्राणी झोपतो. शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? प्लीज लाईक करा चॅनलला. महेश दादा म्हणते सिस्टर तू कशाची प्रिपरेशन करत आहेस? भावा मी प्रिपरेशन मग सध्या स्टार्ट केलंय यार माझं. म्हणजे एक लाईव्ह घेता घेता आपण अभ्यासही करावा आणि त्यांना समोरच्यांना पण सांगावं समजून. म्हणजे जास्त प्रश्नांची रीडिंग करेन आणि ते प्रश्न मी तुम्हाला सांगेन. माझाही फायदा होईल, तुमचाही फायदा होईल. तुमचाही ज्यांना गरज असेल ते उत्तरं देतील. तर हे असं चालू आहे. महेश दादा म्हणतात हाय. रमेश दादा म्हणतात जय भीम नमो बुद्धाय, वडोदरा गुजरातवरून. नमस्कार रमेश दादा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. गणेश दादा म्हणते मुंगी. ओके, मुंगी झोपत नाही का? रामदादा, रमेश दादा म्हणते लाईक डन. थँक्यू रमेश दादा. अक्षय दादा म्हणते ताई घेऊ ना पुढचा प्रश्न? हो दादा, पुढचा प्रश्न घ्या. कोकणची माणसं साधी बोळी. नमस्कार रवी दादा, किती दिवसांनी आलाय? विसरलाच वाटतं बहिणीला. गणेशराव घोडा झोपतो का? नितीन दादा म्हणते 33% महिला आरक्षण केव्हा लागू झाले, त्याचे नाव काय? दिगू दादा म्हणते नारी शक्ती. तुम्ही घालताय का आता प्रश्न? 15 मिनिटं तुम्ही घाला. ओके, नाही विसरणार. आता तुम्हाला जर कोणाला घालायचे असेल तर घाला. 15 मिनिटं मी तुम्हाला देते, त्यानंतर आपल्याला संपणार आहे. सो 15 मिनिटं मी तुम्हाला देते, तुम्ही एकमेकांना प्रश्न घालू शकता. रवी दादा म्हणते नाही विसरणार. मग कुठे होता इतके दिवस? आज आलात. नितीन दादा म्हणते कोणत्या साली लागू झाले? ओके, आन्सर द्या, मी आली लगेच.
सिस्टर किती तास स्टडी केली पाहिजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करताना? मला वाटतं पहाटेची स्टडी आणि जेव्हा रात्रीची शांतता असते तेव्हा प्रिपरेशन करायचं, बाकीच्या वेळी आराम करायचा. अक्षय मी येतो उद्या, मीटिंग आहे आता. ओके अक्षय दादा, बाय, टेक केअर. मी प्रश्न विचारतो. कोकणची प्रीती या मॅडमचं लग्न कोणत्या वर्षी झालं आणि त्यांच्या पती देवांचं पूर्ण नाव काय? यापैकी एक आन्सर देऊ शकते. ओके, दोन नाही. माझं लग्न 2016 मध्ये झालं. अक्षय घटना दुरुस्ती 106, 33% आरक्षण. ओके. महाराष्ट्रामध्ये किती महाराष्ट्रामध्ये महिलांना आरक्षण 50% आहे. अजून कोणाला आन्सर द्यायचं आहे? आजचा प्रेरणादायी विचार. थांबणं चुकीचं नाही, पण हार मानणं चुकीचं आहे, कारण प्रत्येक अडथळ्यामध्ये एक नवीन संधी लपलेली असते. अरे प्रेम, मी सांगितलं काय, तू उत्तरच दिलंच नाही. उत्तम दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. प्लीज लाईक करा सर्वांनी, प्लीज लाईक करा. प्लीज लाईक करा पटकन. कोणत्या प्रश्नाचं उत्तर देऊ? अरे मी तुला म्हणत होती की तू जे हे घेतोस ना, सॉन्ग टाकतो स्वतः बनवून, तिथं थोडंसं तुझं व्हिडिओ वगैरे दाखव तुझे, म्हणजे तू बिहाइंड द शॉट, तू तुझ्या लाईव्ह, सॉरी काय ते काय म्हणतात त्याला, स्टुडिओमध्ये जाऊन तू गातोस ना, ते थोडंसं छान असं शूट कर ना आणि ते टाक. नुसतं फक्त ना ते एक हे नुसतं म्हणून ना चांगले हे बनत नाही. लोक म्हणजे बघण्याबरोबर ऐकायला पण, ऐकण्याबरोबर बघायला पण प्राधान्य देतात, बरोबर ना? अक्षदा ताई खूप टेन्शन आलंय ताई परीक्षेचं, सांगा माका तुमच्या भाषेत, बरं वाटेल मला ताई. ओके दादा, नु भियाताच कशा? भियाचा नसता, टेन्शन घ्यायचं नाही, समजलं ना? आपल्याबरोबर देवच, आणि आपण कष्ट केला ना तर फळ आपणाक नक्की भेटताला ना, बरोबर ना? आणि टेन्शनान काय होतं माहिती आहे, जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही टेन्शनमध्ये असाल ना, जेव्हा तो अभ्यास केलेला असेल ना तो सुद्धा विसरणार. उद्या आपण घेऊया त्या कोर्टाच्या परीक्षेवर ना प्रश्न घेऊया उद्या. ओके, या तुम्ही सवय एक वाजता लाईव्हला, आणि अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. अक्की ब्रो म्हणतात कसली तयारी करता आपण? आम्ही तयारी करून घेतो दादा, जनरल नॉलेजची, मराठी ग्रामर, जनरल नॉलेज हे वगैरे मी अभ्यास करते आणि मग यांना शिकवते. मी काय हे नाही आहे, एक्सपर्ट नाही आहे, फक्त मी अभ्यास करते आणि शिकवते. आवड आहे मला अभ्यासाची, पण मला तेवढा स्कोपच भेटला नाही माझ्या टायमिंगला. लग्न झालं, सगळं संपलं. हाय श्रेया ताई, हाय, स्वागत आहे. अक्षय दादा वा ताई, नक्की ताई, वा नक्कीच ताई, धन्यवाद ताई. हा अक्षय दादा, अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण आपल्याला जे आपण अभ्यास केलाय ना ते आपल्या मेंदूत जर ठेवायचं असेल ना तर फ्री माइंड राहणं गरजेचं आहे. आणि तुम्ही त्या देवावर फक्त विश्वास ठेवा, त्याला सांगा फक्त एवढं की मी मेहनत घेतली आहे, यश द्यायचं काम, फळ द्यायचं काम तुझं आहे, यश द्यायचं काम तुझं आहे, मी मेहनत केली आहे, बस त्याच्यावर सगळं सोपवा. इश्काला म्हणते वेळ मिळत नाही ग, नाही, कार्यालयात खूप कामं पडलेली आहेत, वेळ मिळताच चित्रफित लवकरात लवकर नक्कीच बनवेन. नाही तुला म्हणजे एखाद्याला सांग ना, तू जेव्हा हे करतोस ना तेव्हा दाखव ना
किंवा अजून काहीतरी दाखव असं छान असं. ते फक्त एक असं हे ना लोकांना विश्वास पण बसणार नाही की हे गाणं तू गातोयस, जोपर्यंत तुझा फेस रिव्हील होत नाही तोपर्यंत. अक्की बरोबर, आपली बोली भाषा छान वाटते. थँक्यू अक्की. कुठून आहात तुम्ही? लाईक अँड सबस्क्राईब डन. थँक्यू थँक्यू अक्की. मी कोकणातली आहे अक्की, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, त्यामुळे माझी भाषा ही मालवणी आहे आणि कधी कधी मालवणी बोलते मी. मला आवडतं कारण मी तर घरात मालवणीच बोलतो. पण काही काही लोकांना आवडतं माझं मालवणी, सो मी त्यांच्याशी पण मालवणीमध्ये बोलते. अक्षयदा म्हणते घरच्यांनी 5 महिने काम लावले नाही, अभ्यास फक्त करतोय, जर झाले नाही तर असा विचार केला की टेन्शन येतं माका ताई. अक्षय दादा नको ना टेन्शन घेऊ प्लीज, अजिबात नका टेन्शन घेऊ. तुम्ही तुमच्या मनाला विचारा की तुमचा किती टक्के अभ्यास झाला, आणि यश काही एकाच वर्षी मिळतं असं नाही आहे. तुम्ही प्रयत्न करत राहायचे, निराश नाही व्हायचं कोणत्या गोष्टीमध्ये. अक्की ब्रो म्हणतात प्रॉपर जालना. मी पण सध्या पुण्यात स्टडी करतो. ओके, कोणती स्टडी करताय म्हणजे कोणत्या एक्झामसाठी? ओके, राज्यसेवा. मग कसं काय अभ्यास करता सांगा आम्हाला जरा, म्हणजे आम्हाला पण गाईड होईल, आम्हाला पण थोडीशी माहिती मिळेल. तुम्ही कसं काय अभ्यास करता? श्री हरी नमस्कार. तुमचं वय किती ताई? श्री हरी दादा, आता लाईव्हचा आणि वयाचा काय प्रश्न इथं? तरी पण सांगते तुम्हाला, माझं वय 32 आहे. इश्कोलामध्ये वायटीवर खूप मेहनत करावी लागेल आणि मी हे फक्त मजा म्हणून बनवलं आहे. गाण्यामध्ये पहिलं सारखं रस राहिला नाही. ओके यार, खरंच मी काय करते माहितीये, सकाळी उठली ना, कचरा वगैरे करताना, माझी कामं करताना मी ब्लूटूथ लावते आणि स्पीकर आहे त्याच्यावर गाणी लावून तुझी ती 2 गाणी ऐकत असते. मस्त वाटतो. त्या शेजारच्या सुनीता ताई आहेत ना, त्या पण अमेझिंग म्हणून सांगत होत्या, खूप आवाज भारी आहे त्याचा, त्याला सांगा ना, त्याचा म्हणजे त्याचे व्हिडिओ पण तिथं टाकायला सांगा आम्हाला, त्याला पण बघायचं आहे असं सांगत होत्या. परत निलेश दादा पण सांगत होता अमेझिंग आवाज आहे, खूप चांगले चांगले म्हणजे आहेत, म्हणजे ह्या बाकीच्यांनी बघितलंच नाहीये, पण जर बघतील ना तर त्यांनाही तुझं खूप आवडेल. आयोक्की म्हणतोय माझं 23. ओके. एक दादा मला माझं वय विचारत होते. धीरज म्हणतात कोकणातून कुठून? धीरज भाऊ मी कोकणातून सिंधुदुर्गातली आहे. श्रीहरी म्हणते मॅरिड आहात का? हे काय दादा, हे बघा, हे माझं लायसन, आणि मला 2 मुली आहेत, एक 3रीला आहे आणि एक UKG ला आहे. ताई तू परत एकदा ट्राय कर एक्झाम. हो की, पण माझा अभ्यास पण व्हायला पाहिजे ना तेवढा. कसं असतं म्हणजे मुलांचं म्हणजे एक तो फेस असतो, पण आता पण मी करू शकते, मनात जर ठरवलं ना तर नक्की करू शकते. पण यार म्हणजे ना, असं कोणी आता मी अभ्यासाला बसले ना तर मला परत परत कोणी उठवता का म्हणे, आणि 2 छोटी छोटी मुलं आहेत, त्यामुळे त्यांचं हा मम्मी हे पाहिजे, मम्मी ते पाहिजे, मग तिथं मग इरिटेट व्हायला होतं. पण स्टार्ट तर करते, म्हणजे माझं लाईव्ह. थँक्यू अक्की, थँक्यू. अक्षय दादा म्हणते ताई कधी येऊ मालवणला ताई, स्ट्रॉबेरी घेऊन. अक्षय दादा मी कोकणात गेली काय या. अक्की दादा म्हणते लायसन दाखव डायरेक्ट ताईंनी. हा दाखव. मग लायसन दाखवलं बघा ना, असं लायसन दिसतंय, नेकलेस दिसल्यासारखा वाटतोय का हा? धीरज म्हणते कशाची तयारी करताय दादा? धीरज, माझं हे चॅनल आहे कोकणची प्रीतिया, हे चॅनल आहे, आणि यामध्ये मी काय टाकायची, तो कोकणातले टुरिस्ट प्लेस वगैरे हे टाकायची, आणि मग म्हटलं आणि लाईव्हवर गप्पाच मारायची, म्हणजे अजूनपर्यंत मी गप्पाच मारत होती.
पण असं वाटायला मला ना कंटाळायला लागलं त्या गोष्टीचं. अरे मला म्हणजे गप्पा मारते, मला काय त्यातनं भेटतही नाहीये, नुसतं फक्त गप्पा गप्पा गप्पा. पण असंच मी असं शांत राहिली, विचार करत राहिली, तेव्हा मला असं वाटलं की निदान मी म्हणजे माझा काहीतरी फायदा होईल आणि समोरच्यांचा पण काहीतरी फायदा होईल, असं मला काहीतरी कंटेंट शोधायला पाहिजे. मग मी हा कंटेंट शोधला की जनरल नॉलेजचे प्रश्न मी वाचते, म्हणजे 50-60 प्रश्न दिवसाला काढते, ते वाचते आणि मग थंबनेल वगैरे ते बनवते आणि इथं मी प्रश्न विचारते. म्हणजे मी आधी वाचते, परत विचारते, दोनदा तीनदा, म्हणजे मस्त मस्त माझं ते काय होतं ते एक प्रॅक्टिस होऊन जाते इथं माझी दिवसाला. त्यामुळे हे एक मी सुरू केलं, म्हणजे नुसतं फक्त लाईव्हवर घेऊन गप्पा मारण्यापेक्षा म्हटलं असं ट्राय करून बघूया, आणि चांगला रिस्पॉन्स भेटला मला या गोष्टीमध्ये. अक्की म्हणतो येस येस. इश्कॉलाला म्हणते हळूहळू चाललंस तरी चालात, पण थांबू नको, कारण पोचायचं ठिकाण त्या जिद्दीवाल्यांचंच असतं. येस. तयारी कशाची करता? जनरल नॉलेज, फक्त म्हणजे स्पर्धा परीक्षामध्ये येणारे जनरल नॉलेज, मग ती परीक्षा कोणती असो. जनरल नॉलेज किंवा सामान्य विज्ञान, नागरिकशास्त्र, इतिहास, हे सगळं एकत्र करून मी प्रश्न तयार करते, मग घेऊन येते. अक्की म्हणते खूप छान ताई, बाकीच्या लाईव्ह पेक्षा तुम्ही लाईव्हची आयडिया खरंच छान वाटली मला. थँक्यू. थँक्यू यार, खूप बरं वाटलं. म्हणजे कोणीतरी कामाचं कौतुक करतंय. इश्कॉला माझं तर सारखं कौतुक करतच असतो म्हणजे कामाचं. पण तुम्ही पण आहात की जे काय, म्हणजे काल पण एक दादा आलेले, ते पण म्हणत होते की छान कंटेंट आहे, असंच चालू ठेवा. आणि हा चालूच ठेवणार मी, कारण आणि जर ह्या चॅनलवर नाही ठेवलं तर मी एखादं वेगळं चॅनल काढेल, त्याच्यासाठी मी म्हणजे त्याच्यावर असं एज्युकेशनच टाकेन, काही नाही काय, बघू. तुमच्यामुळे मला प्रेरणा मिळते यार. आणि तुझा अभ्यास कसा चाललाय आम्हाला नक्की सांग, आणि कधी नाही कधी येत जा लाईव्हला, जरी तुला टाइम नाही भेटला तरी कधीतरी येत जा. 1:15चा टायमिंग असतो माझा रोज दुपारचा. 1:15 ते म्हणजे 1:30 वाजता जरी आलास तरी माझा लाईव्ह तुला भेटेल. आणि काही नाही काय म्हणजे तुझं अभ्यास कसा चाललाय वगैरे काहीतरी मला सांगत जा, म्हणजे मलाही थोडंसं मोटिवेट व्हायला होईल आणि मला पण माहिती मिळेल. कारण हे क्षेत्र सोडून खूप वर्ष झाली आहेत ना मला, अभ्यासाचं क्षेत्र सोडून मला खूप वर्ष झाली आहेत. त्यामुळे तू कुठली पुस्तकं वापरतोस? माझ्या मिस्टरांना पण आता अभ्यास, म्हणजे ते आर्मीमध्ये आहेत, पण रिटायर नंतर अजून 8-9 वर्षानंतर त्यांना आर्मी सोडून अजून डबल सर्व्हिस करायची असेल तर काय, म्हणजे त्यांना हेच MPSC वगैरे द्यायची आहे. बघू आता कसं होते. तन्वीला ओळखता का? तन्वीला कसं ओळखेन, ती रत्नागिरीची, मी सिंधुदुर्गातली. इश्कॉल म्हणते जे नवीन आहेत त्यांना प्रसारण आवडत असेल तर तुमची पसंती नक्की दर्शवा. प्रसारण आवडत असेल तर, आज तू इंग्लिश अजिबात नाही बोलणार का भावा? बोला बोला मंडळी, बोला बोला बोला. आज फक्त मराठी चालेल. मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी. रितेश देशमुख सरांचा एक फिल्म येते माहिती आहे ना, राजा शिवाजी. बघा तुम्ही सगळ्यांनी, काय यार पिक्चर असेल. आणि छत्रपती शिवाजी महाराज, मी छावा पिक्चर जो आहे ना अजून बघितला नाहीये. छावा पिक्चर माझी हिम्मतच होत नाही बघायची. आज फक्त मराठी चालेल, फक्त आजच नाही तर आजपासून फक्त मराठीच. ओके, हो चालेल. मी पण प्रयत्न करेन मराठीत बोलण्याचा. ऋतुजा ताई म्हणते मी PSI आहे मॅडम. वाव ऋतुजा ताई, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? अक्षय चव्हाण म्हणतायत हॅलो. हॅलो अक्षय दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? ऋतुजा ताई नमस्कार. मध्ये शुद्ध मराठी नाही म्हणालो, फक्त मराठी म्हणालो. ओके चालेल, ठीक आहे.
सोलापूरवरून आहात का ऋतुजाताई? खूप खूप स्वागत आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची प्रीतिया. तर नक्की जॉईन व्हा आणि सपोर्ट करा. आणि माझ्या चॅनल माझं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. तर या लाईव्हमध्ये मी जनरल नॉलेजचे प्रश्न वगैरे घेते. तर नक्की जॉईन व्हा. आणि खूप अभिनंदन तुम्ही PSI झाल्याबद्दल. विक्रम दादा मध्ये हैदराबाद आणि दिल्लीमध्ये आज कोण विन होईल? कालच्या मॅच मध्ये कोण जिंकलं? मुंबई जिंकली की कोण जिंकलं? मी नंतर माझं डोकं दुखायला लागलं, मी झोपली. कोण जिंकलं यार, सांगा तरी. विक्रम दादा म्हणते विक्रम दादा नमस्कार, प्लीज लाईक करा सगळ्यांनी. 24च लाईक झाले. ऋतुजा ताई, विक्रम दादा प्लीज लाईक करा सगळ्यांनी. एक लाईक बस, एक लाईक बनताय. ड्रॉप बेस्ट म्हणतायत. हे क्युटी पाय, हॅलो ड्रॉप बेस्ट, कुठून आहात तुम्ही? ऋतुजा ताई म्हणतायत हो हो नक्की. ऋतुजा ताई मी पण पुढचा स्टडी करत आहे अजून मॅडम. ओके, वाव. म्हणजे PSI होऊन पण अजून पुढची, म्हणजे तिथंच न थांबता तुम्ही पुढेही प्रयत्न करत आहात. खूप भारी, खूप भारी. तुम्ही कसा काय अभ्यास करता? म्हणजे तुम्हाला कधी वेळ भेटतो? रात्रीचा भेटत असेल ना, आणि सकाळीच उठून वगैरे? नक्की आम्हाला सांगा. म्हणजे माझ्या लाईव्हवर पण खूप विद्यार्थी येतात, त्यांना पण काहीतरी तुमच्याकडनं इन्स्पिरेशन मिळेल. विक्रम दादा मुंबईवरून आहात का? खूप खूप स्वागत आहे. प्लीज लाईक करा विक्रम दादा. ऋतुजा ताई चॅनलला नक्की लाईक करा. इचकोलालो म्हणतो जनरल नॉलेज नव्हे सामान्य ज्ञान, आमची मुंबई विजयी झाली. येस. अरे काल काय झालं माहितीये, माझे मिस्टर म्हणतात की मी म्हटलं आज मुंबई कितींदा जिंकली? अरे काय मुंबई जिंकतच नाहीये, फक्त काय एकच मॅच जिंकली आहे असं सांगितलं. हा, तर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं नाही नाही, आजपासून मी आज प्रीतिया कुंभार, कोकणची प्रीतिया तिच्यासोबत आहे मुंबईसोबत. सो आज मुंबई जिंकणार आहे. आणि नंतर मी जाऊन झोपली. म्हणजे त्यांची बॅटिंग संपलेली आणि नंतर बॉलिंग सुरू झालेली. सो नंतर मला माहितीच नाही आणि सकाळी मी विसरली. भारी, मस्त वाटलं यार. विक्रम दादा, हैदराबाद आणि दिल्लीमध्ये आज कोण होईल ते सांगा. सांगेन आता नाही सांगेन. 7 वाजता. किती वाजता सुरू होणार आहे? श्रीहरी म्हणते मी मॅरिड मुलीशी बोलत नाही. मग आलाच कशाला बाबा इकडं? कोण सांगते तुला बोलायला? करावं लागतं मॅडम. ओके, खूप छान ऋतुजा ताई, खूप छान. तर विक्रम दादा चला मी ठेवते आता. बाय बाय प्रेम. ऋतुजा ताई बाय बाय. आणि सर्वांनी लाईक केल्याबद्दल खूप धन्यवाद, सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. विक्रम 7 वाजता सांगितलं तर मी पैसे कधी लावणार? पैसे लावायचे आहेत अजून. मला ती काय फिलिंग येत नाहीये ना कोण जिंकणार याची. हैदराबाद, मला दिल्ली नाही आवडत. हैदराबाद विक्रम दादा, हैदराबाद. इश्कॉलर म्हणते तिलक वर्मा पहिले 22 चेंडू 19 धावा केलेल्या आणि पुढच्या 23 चेंडूत 82 धावा, एकूण 45 चेंडू 101 धावा. आणि ज्याला बॉल लागला तो कोण? त्याचं नाव काय? ते तिलक ना, तिलकच ना तो. इश्कॉलर मध्ये हैदराबादचा संघ उत्कृष्ट खेळतो. चल तू, मी सांगते आज हैदराबाद जिंकते. अरे मी बोललेलं खरं होतं. मी बोललेलं खरं होतं. सुनील दादा, सुमित दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा यार. एक सुद्धा लाईक जागेवरून हलत नाहीये. विक्रम दादा प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढचं जर तुम्हाला पैसे लावायचे असतील ना तर माझ्या लाईव्हला यायचं आहे. लाईव्ह शोधत बसाल, भेटणार नाहीये. सो चॅनलला जॉईन व्हा पहिले. आणि पहिलं 24 दिसतं इथं, 25 करून टाका. लाईक करा. ओके, हैदराबाद तुमच्यावरती विश्वास ठेवून आज खेळतो मी 1000 रुपये. ओके, खेळायला सुरुवात कर. प्रतीक्षा ताई म्हणते हाय ताई कशी आहेस? हाय प्रतीक्षा ताई, मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात? विक्रम दादा सबस्क्राईब करायचं चॅनलला. आणि मी जे मी यांना पण सांगितलेलं तन्वी बोलते जिंकणार आहे यावेळी.
मी जसं जसं क्रमावर सांगितलं ना तसे सगळे आउट झाले. मी ज्यावेळी म्हणायची ना आजच्या इविक्शन मध्ये हा जातोय कल्टी, पुढच्या इविक्शन मध्ये हा जातोय कल्टी. केलं आहे. थँक्यू विक्रम दादा. पुढच्या मॅचची मी तुम्हाला अपडेट देत आहे. तन्वी फेक बोलते. तन्वी बोलते फेक असं म्हणायचं आहे का? लाईक केलं ताई. थँक्यू प्रतीक्षा ताई. जेवलात का तुम्ही? सट्टा आणि रम्मी स्वतःच्या जोखमीवर खेळा. या खेळात हार जीत नशिबावर असते. कोकणच्या प्रीतीच्या लाईव्हला ब्लेम करायचा नाही. ओके, हा तुमची परस्पर स्वतःची जबाबदारी आहे. परत येऊन कोकणच्या प्रीतीयावर ब्लेम करायचा नाही. सट्टा लावून आणि रम्मी वगैरे हे तुमच्या याच्यावर आहे. सिगारेट ओरायला आलेले पैसे घालवेल. प्रतीक्षा ताई म्हणते हो ताई तू जेवलीस का? हो प्रतीक्षा ताई मी पण जेवली. जुगार या विषयावर इथे चर्चा होणार नाही. यस राइट. चलो मंडली अब मैं चलती हूँ, मेरा टाइम हो गया जाने का. अब अलविदा कहना. कल मिलेंगे इसी जगह पर कोकणची प्रीतिया या लाईव्हवर. तोपर्यंत बघत राहा कोकणच्या प्रीतियाचे व्हिडिओ शॉर्ट्स आणि लाईव्ह. बाय बाय. बाय प्रेम. बाय प्रेम. बाय प्रतीक्षा ताई. बाय विक्रम भाई. धूम्रपान नेहमीच हानिकारक असते. विक्रम प्रेम तुला परी खुशी आमची बाय म्हणते. जातेस का ताई तू? हो ग, एक तासाच्या वरती झाला. वंदना ताई म्हणतात हाय ताई. हाय वंदना ताई नमस्कार स्वागत आहे. मी नाही तन्वी. ओके तन्वी. अरे प्रेम ते म्हणतात की मी नाही ओढत. तन्वी कोणते ओढते? स्मोकिंग करते म्हणते. तिला कधी दाखवलं नाही स्मोक करताना. बाकीच्यांना असं ते जाताना वगैरे दाखवायचे. हा टाटा मराठीत आहे. ओके. बाबू शिंदे म्हणतात हाय हाय. टाटा परी नाही. परी नाही खुशी. बाय बाय सर्वांना. उद्या दुपारी 1:15 वाजता भेटू. तोपर्यंत बाय. टेक केअर. बाय बाबू दादा. उद्या भेटू संध्याकाळी नाही दुपारी. बाय बाय. ताई नक्की टायमिंग काय होता लाईव्हचा? अगं प्रतीक्षा आज मिस्टरांची ड्युटी ना त्यामुळे जेवण बनवायचं होतं लवकर. सो त्यामुळे मी आज 2:30 वाजताचा टायमिंग घेतला. नाहीतर रोज आपलं लाईव्ह ह्याच टायमिंगला असतंय 1:15 वाजता. बाय बाय. उद्या भेटू 1:15 वाजता. बाय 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 बाय.